नमस्कार मंडळी. आज मी स्टुडिओत आली आणि खूप मोठं सरप्राईज होतं माझ्यासाठी. चक्क गोल्ड बटन. म्हणजे किती माहिती आहे का तुम्हाला? 1 मिलियन सबस्क्रायबर. म्हणजे आता आपली फॅमिली 10 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. आणि ह्याचं क्रेडिट जसं आमचं रुचकर टीमला जातं त्याच्यापेक्षा जास्त क्रेडिट तुम्हाला जातं, कारण तुम्ही आमचे शोज बघतात. तर हे प्रेम असंच राहू देत. म्हणजे मी आशा करते की 1 मिलियन पासून आपले 10 मिलियन झाले पाहिजे आणि हे पण शक्य आहे फक्त तुमच्यामुळे. सो तुम्हाला पहिल्यांदा सगळ्यांना थँक्यू व्हेरी मच. आणि ह्या खुशीमध्ये मी तुम्हाला एक गोड रेसिपी दाखवणार आहे, शेवयाचे पुडिंग. चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि ह्यात आपण घेऊया साजूक तूप 2 टेबलस्पून. आणि साजूक तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण शेवया घेऊया. इकडे मी जवळजवळ 200 ग्रॅम शेवया घेतल्यात आणि या छान अशा बारीक करून घेतल्यात बघा. गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्यात. शेवया म्हटलं की काय करतो आपण? खीर करतो, बर्फी करतो किंवा शिरा करतो. पण म्हटलं की जरा शेवयाचं पुडिंग करूया, खूप सुंदर लागतं. त्या दिवशी मी सहज ट्राय केलं तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवून देऊया. म्हटलं आपण किती छान आहे ही रेसिपी. ती छान शेवया खरपूस भाजून झालेल्या आहे. आता आपण हे शिफ्ट करूया. हे इथे ठेवूया आणि हे भांडं इथे ठेवूया आणि गॅस मोठा करूया. इथे मी घेतले पाऊण लिटर दूध आणि त्याच्यात आपण घालूया आता 3 टेबलस्पून कस्टर्ड पावडर. मी इथे एक व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 4 टेबलस्पून मिल्क पावडर आणि कंडेन्स मिल्क 200 ग्रॅम. छानपैकी मिक्स करायचे की गुठळ्या होऊ नये त्याच्या. कस्टर्ड पावडर छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण आधी गॅस सुरू करायचा आहे आणि आता हेच आहे दुधाचं मिश्रण आहे ते आपण ह्यात घालूया. आता आपण छान असं कस्टर्ड होईपर्यंत, घट्ट होईपर्यंत त्याला हलवत राहायचंय, कारण नाहीतर मग खाली ते जळून जाईल. मग करपल्याचा वास येतो ना, म्हणून आपल्याला छानपैकी असं हलवत राहायचं की हे घट्ट होणार. छान असं हे घट्ट होत चाललेलं आहे. हे बघा अशी कन्सिस्टन्सी येते ह्याची कस्टर्ड आणि मस्त इकडे छान असा सुगंध सुटलेला आहे कस्टर्डचा. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे असंच ठेवून द्यायचं आहे बाजूला. आता आपण सगळं सेट करायला घेऊया. शेवया छानपैकी थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्यात घालूया आणि असे छान सेट करून घ्यायचं आहे. खूप सुंदर लागतं हे पुडिंग. आता आपण ह्याच्यामध्ये हे कस्टर्ड घालणार आहोत. आता आपण ह्याच्यावर पुन्हा शेवया टाकायच्या. आता ह्याच्यावरती पुन्हा एक आपल्याला कस्टर्डचा लेअर घालायचा आहे. ह्याच्यावरती मी जो हा कस्टर्डचा लेअर घातलेला आहे तो ह्यासाठी घातलेला आहे की छान अशी शेवया त्याचा सेट होऊन जाते, आपल्याला कच्ची कच्ची नाही लागत. आता ह्याच्यावर आपण बदाम आणि पिस्ता बारीक कट करून घेतलेत ते घालणार आहोत. छान बदामांनी आपल्याला त्याला कव्हर करायचंय. आता याच्यावर छान पिस्ता घालूया आपण. असा भरपूर पिस्ता घालायचा आणि भरपूर बदाम घालायचे आहेत. बस बघताय तुम्ही ह्याचे लेयर्स किती सुंदर झालेले आहेत. आधी शेवया, मग कस्टर्ड, पुन्हा शेवया, मग कस्टर्ड आणि वरून मस्तपैकी बदाम पिस्ता. एकदम सुंदर दिसतंय. आपलं शेवयाचं पुडिंग छानपैकी मी सेट केलेलं आहे, पण अजून सेट होण्यासाठी आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे आता त्याला मी 1 तास फ्रीजमध्ये ठेवते. 1 तास झालेला आहे, मस्तपैकी सेट झालेला आहे. आणि आता ते आम्ही जरा वेळाने सगळेजण खाणार आहेत. तर तुम्ही हे करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवून मस्तपैकी थंडगार खायचं आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. पण अशा छान छान रेसिपी फक्त तुम्हाला कुठे दिसतात माहिती आहे ना? रुचकर वेजांवरती.